संभाजी भिडेंनी पुन्हा वादग्रस्त विधान केलेलं आहे। गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवाचं वाटोळं करून टाकल्याचं संभाजी भिडेंनी म्हटलं। दांडिया हा बेकार असून हिंदू समाजानं नवरात्रीमध्ये दांडिया खेळल्यानं नपुंसकत्व येत असल्याचं वादग्रस्त विधान संभाजी भिडेंनी केलंय। सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दुर्गामाता दौंड प्रसंगी ते बोलत होते। आदर्श चित्तात ठेवून आपण येतोय, आपण गंमत म्हणून येत नाही आहोत। गणपती उत्सव अरे त्याचा वाटोळा करून टाकला, पण नवरात्राचा वाटोळा करून दांडिया फांद्या कसा दांडिया बेकार। हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुळगेपणा, निपुसकपणा टाकायला तयार नसतात खेळ नाही जमणार। आपल्याला सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दिशेने हिंदुस्थान नेऊ ही शिवाजी महाराजांची शपथ अंतःकरणात चित्रात बुद्धीत धरून आपण आईच्या दाराशी आलो।